नमस्कार, सुवर्णा किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज मी बनवणार आहे फुल ऑफ न्यूट्रिएंट असलेल्या मेथीचा शिरा। मेथी खाणे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे। मेथीमध्ये खूप सारे अँटीऑक्सिडंट आणि फायटोकेमिकल्स आहेत। बहुगुणी अशा मेथीचा शिरा बनवण्यासाठी लागणार आहे पाऊण वाटी कणिक, अर्धी वाटी मेथीचे पीठ, पाऊण वाटी गूळ, 2 मोठे चमचे तेल। एका पातेल्यात 2 वाट्या पाणी घेणार आहोत। त्यामध्ये पाऊण वाटी गूळ विरघळून घेणार आहोत। त्याला चमच्याने छान ढवळून घ्यायचे। पाण्यात गूळ वितळून झाला, गॅस बंद करायचा। कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचे आहे। त्यामध्ये कणिक आणि मेथीचे पीठ एकत्रच छान असे खरपूस भाजून घेणार आहोत। भाजताना गॅस कमीच ठेवायचा आहे, यामुळे एकसारखे भाजल्या जाणार, पीठ खालून करपणार नाही। आता यामध्येच आपण गुळाचे पाणी घालून घेणार आहोत। गुळाचे पाणी घालून एकसारखे फिरून घ्यायचे। सतत हलवायचं, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत। राहिलेले गुळाचे पाणी सुद्धा याच्यात घालणार आहोत। ते छान मिक्स करून घेऊ। मेथीमध्ये सर्व प्रकारची पोषण तत्वे आहेत। यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फायबर, विटॅमिन्स, विटॅमिन ए, विटॅमिन सी, कॉपर, झिंक या गोष्टींची आपल्या शरीराला रोज आवश्यकता असते। ते सर्व मेथीपासून आपल्या शरीराला मिळते। मेथीमुळे कंबरदुखी, गुडघेदुखी, पाठदुखी तसेच डायबिटीज सारखे आजार कमी होण्यास मदत होते। आपला मेथीचा शिरा बनवून तयार आहे।